नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी बागल सर, संचालक B.N. अकॅडमी पुणे. मित्रांनो, आपण तांत्रिक सहाय्यक गट क स्पर्धा परीक्षा 2016 मधील इंग्लिश विषयाचं स्पष्टीकरण पाहणार आहोत. तर मित्रांनो, ह्या परीक्षेसाठी इंग्लिश हा विषय 50 गुणांसाठी आहे. 50 प्रश्न आणि 50 गुण असे ह्या प्रश्नपत्रिकेचे स्वरूप आहे. तर आपण ह्या सर्व प्रश्नांचं व्यवस्थित स्पष्टीकरण पाहू. क्वेश्चन नंबर 51. गिव्ह द मीनिंग ऑफ द फॉलोइंग इडियम. Grease somebody's palm. First option है to put grease on the palm. Second option है to tell somebody's future by reading lines on the palm. Third option आहे to bribe and fourth option आहे to make the palm dirty. तर किती नंबर उत्तर आहे मित्र ह्याचं? 3च नंबर. मित्रांनो, प्रथम लक्षात घ्या की हा प्रश्न कुठल्या घटकावरचा आहे, तर हा प्रश्न इडियम्स अँड फ्रेजेस ह्या घटकावरचा आहे. IDIOMS, इडियम्स अँड फ्रेजेस ह्या घटकावरचा आहे. तर मित्रांनो, इडियम कुठली मित्रांनो सांगा? टू ग्रीस, GREASE, टू ग्रीस. somebody's, SOMEBODY', somebody's palm. म्हणजे ह्याचा अर्थ आहे मित्रांनो सांगा टू ब्राईब. टू ब्राईब म्हणजे लाच देणे मित्रांनो. टू ब्राईब म्हणजे लाच देणे किंवा हात ओले करणे. हात ओले करणे किंवा तोंड दाबणे. मराठी दुसरा अर्थ ह्याचा तोंड दाबणे. आणि मग ही जी इडियम आहे का मित्रांनो, ही आता टेक्निकल असिस्टंट 2016 तर विचारलीच आहे. त्याचबरोबर PSI ST असिस्टंट, PSI ST आहे असिस्टंट 2010 ला विचारण्यात आलेले आहे. मित्रांनो, MTS 2011 ला विचारलेले आहे. स्टेनोग्राफर SSC स्टेनोग्राफर STENOGRAPHER स्टेनोग्राफर 2010 ला विचारलेले आहे. म्हणजे ही इडियम आहे का ग्रीस समबडीज पाम, ही 4-5 वेळेस परीक्षेला विचारण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहा, मग ह्याचा वाक्यात उपयोग पाहू. ह्याचा वाक्यात उपयोग पहा, हे तुमच्या लक्षात येईल. अनलेस you grease, GREASE, grease his palms, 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 he will not do your work. ह्याचा झाला वाक्यात उपयोग मित्रांनो. तर ह्या प्रश्नाचं स्पष्टीकरण तुमच्या व्यवस्थित लक्षात आलं असेल. आणि पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, क्वेश्चन नंबर किती रे? 52 आहे. बघा, व्हॉट इज द मीनिंग of the idiom in a nutshell. First option आहे in brief, second option आहे in a cell, third option आहे in a nut आणि fourth option आहे in nuts and cells. तर ह्याचं उत्तर किती नंबर मित्रांनो चला सांगा. क्वेश्चन नंबर किती नंबर? ऑप्शन फर्स्ट. आणि मग लक्षात आलं असेल in a nut cell ही इडियम आहे. in a nut, NUT, in a nut cell ही इडियम आहे. त्याचा अर्थ आहे मित्रांनो सांगा. ऍक्च्युअली इडियम अशी आहे मित्रांनो, टू पुट इन अ नट सेल. Put in a nutshell. ह्याचा अर्थ आहे ब्रीफली अँड कन्साइजली. ब्रीफली अँड कन्साइजली, CONCISELY. ह्याचा मराठीत अर्थ आहे अगदी संक्षेपाने. अगदी संक्षेपाने किंवा काय म्हणता येईल थोडक्यात. थोडक्यात किंवा काय म्हणता येईल मित्रांनो सांगा, कमी शब्दात. आता ही जी इडियम आहे का बऱ्याच वेळेस परीक्षेला विचारली. डिपार्टमेंटल PSI 2016 ला पण विचारलेले आहे. डिपार्टमेंटल PSI 2016, LDC 2015, LDC 2000 काय मित्रांनो सांगा, LDC 2014. मित्रांनो, पुढं टेक्निकल असिस्टंट आता म्हणजे टेक्निकल असिस्टंट 2016 ला ह्याच्यावरती प्रश्न विचारण्यात आले. ह्या इडियमवरती प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, ह्याचा वाक्यात पण आपण उपयोग पाहू, म्हणजे तुमच्या लक्षात येऊ शकतं. ह्याचा वाक्यात उपयोग पाहू आपण. कोणत्या इडियमचा सांगा मित्रांनो सांगा? इन अ नट सेल. तर पहा, टू पुट इट इन अ नट सेल. टू पुट इट इन अ नट सेल, कॉमा, we are bankrupt, BANKRUPT. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हटलं तर आम्ही कसे बँकरप्ट आहोत. बँकरप्ट म्हणजेच नादार किंवा दिवाळखोर. म्हणजे बँकरप्ट हा शब्द पण आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. बँकरप्ट म्हणजे काय मग मित्रांनो सांगा? बँकरप्ट मीन्स
वन who is unable, one who is unable to, UNABLE, unable to pay. one's debt, DEBT. म्हणजे ह्याचा मराठीत अर्थ काय सांगा? दिवाळखोर किंवा नादार, हा वन वर्ड सबस्टिट्यूट. मग ह्याला समानार्थी शब्द मित्र इन्सॉल्वंट, INSOLVENT, इन्सॉल्वंट आहे. डू यू अंडरस्टँड? मग बँकक्रप्टला समान शब्द इन्सॉल्वंट झाला, आणि बँकक्रप्ट हा एक वन वर्ड सबस्टिट्यूट झाला, इन्सॉल्वंट हा एक वन वर्ड सबस्टिट्यूट झाला, आणि टू पुट इन अ नटसेल ही एक इडियम झाली. म्हणजे एक इडियम, दोन वन वर्ड सबस्टिट्यूट, आणि बँकक्रप्टला समानार्थी शब्द इन्सॉल्वंट. म्हणजे समानार्थी शब्द पाहिले, दोन वन वर्ड सबस्टिट्यूट पाहिले, आणि एक इडियम पाहिले. म्हणजे एकाच प्रश्नपत्रिकेतून आपण एका प्रश्नातून आपण 4 प्रश्नाला इथं स्पर्श केलेला आहे. पुढे पहा मित्रांनो, क्वेश्चन नंबर किती मित्रांनो सांगा? 53 आहे. फिल इन द ब्लँक विथ द करेक्ट ऑप्शन फ्रॉम दोज गिव्हन बिलो. He believed in the happiness of his first subject, second subjugation, third आहे subjects, आणि fourth आहे subjection. तर किती नंबर उत्तर मित्रांनो सांगायचं? 3च नंबर उत्तर. 3च नंबर उत्तर का? तर ही बिलिव्ड इन द हॅपीनेस ऑफ हिज सब्जेक्ट्स. म्हणजे त्याचा बिलिव्ड म्हणजे विश्वास आहे, इन द हॅपीनेस ऑफ, आनंदामध्ये. कुणाच्या आनंदामध्ये त्याचा विश्वास आहे? प्रजाजनांच्या. पण प्रजाजनाला शब्द काय आहे सांगा? सब्जेक्ट्स. SUBJECTS, सब्जेक्ट्स म्हणजे प्रजाजन. आणि मग सब्जेक्ट म्हणजे काय मित्रांनो? पहिल्याचा अर्थ काय? ह्या 3 नंबरचा अर्थ झाला. मग ह्याचा अर्थ काय? सब्जेक्टचा अर्थ विषय. ह्याला आपण टॉपिक म्हणू शकतो, TOPIC, टॉपिक. मग लक्षात आलं असेल तुमच्या, सब्जुगेशन, SUBJUGATION, सब्जुगेशन, सब्जुगेशन म्हणजेच काय मित्रांनो सांगा? दमन. आणि सब्जेक्शन, SUBJECTION, सब्जेक्शन मीन्स अधीनता. म्हणजे आपल्याला ह्याचा तर अर्थ माहित पाहिजे, पण ह्या सर्व शब्दांचा अर्थ आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ह्याच्यामुळे आपली काय होतं? शब्दसंग्रह वाढत जातो ना. म्हणजे लक्षात आलं असेल. ह्याचं किती नंबर उत्तर मग मित्रांनो सांगा? 3च नंबर उत्तर. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, क्वेश्चन नंबर 54. व्हॉट डज द अंडरलाइन वर्ड इन द फॉलोइंग सेंटेन्स मीन? द चाइल्ड tried to hit a bat with his bat. First option आहे a bird, second option आहे a mammal that flies, third option आहे a wooden object used in cricket, and fourth option आहे creature. तर काय ह्याचं उत्तर आहे मित्रांनो सांगा? 2च नंबर, a mammal that flies. म्हणजे द चाइल्ड ट्राइड टू हिट, तडाखा देण्याचा प्रयत्न केला. कशाला रे? वट वागुळेला, विथ हिज बॅट म्हणजे त्या दांडफळीनं. म्हणजे ए मॅमल दॅट फ्लाइज, ह्यालाच मराठीत काय म्हणतात? ह्याचा मराठीत अर्थ आहे वट वागुळ. बर्ड म्हणजे काय मित्रांनो सांगा? पक्षी. डू यू अंडरस्टँड? बर्डचा अर्थ आहे पक्षी, आणि वुडन ऑब्जेक्ट्स इन द क्रिकेट ह्याचा अर्थ आहे दांडफळी. दांडफळी किंवा काय म्हणता येईल? टेबल टेनिस, टेबल टेनिस, बेसबॉल, टेबल टेनिस, बेसबॉल, क्रिकेट वगैरे, क्रिकेट वगैरे, क्रिकेट वगैरे खेळात चेंडू मारण्यासाठी, चेंडू मारण्यासाठी वापरावयाची फळी, वापरावयाची काय मित्रांनो सांगा? फळी. आता मग लक्षात आलं असेल, इथं बॅट, ह्या बॅटचा अर्थ आहे काय मित्रांनो सांगा? वटवागुळ, आणि ह्या बॅटचा अर्थ आहे दांडफळी. डू यू अंडरस्टँड? म्हणजे ही बॅट आहे काय? ह्या बॅटचा अर्थ आहे ए मॅमल दॅट फ्लाइज, तर ह्या बॅटचा अर्थ आहे ए वुडन ऑब्जेक्ट युज्ड इन क्रिकेट. मग क्रिएचर म्हणजे काय मित्रांनो सांगा? प्राणी. क्रिएचर म्हणजे प्राणी. म्हणजे एका शब्दाचे काय होतात मित्रांनो सांगा? अनेक अर्थ होतात. म्हणजे ह्याचं लक्षात आलं असेल, बॅट बॅटचे म्हणजे हा प्रश्न पलिसमीवर पण जाऊ शकतो. हा म्हणजे हा प्रश्न ऍक्च्युअली कशा कुठल्या घटकाचा? व्होकॅब्युलरी वादल्या पलिसमी ह्या घटकावरचा हा प्रश्न आहे. तर पुढचा पहा मित्रांनो, याच्यामध्ये क्वेश्चन नंबर 55. आयडेंटिफाय द मूड. इफ इट रेन्स आय शॅल स्टे ॲट होम. फर्स्ट इंडिकेटिव्ह मूड, सेकंड इम्पेरेटिव्ह मूड, थर्ड सब्जेक्टिव्ह मूड, आणि फोर्थ आहे नन ऑफ द अबव. तर काय किती नंबर उत्तर मित्रांनो सांगा? इंडिकेटिव्ह मूड. मग इंडिकेटिव्ह मूडला मराठीमध्ये काय म्हणतात? विधानार्थ. विधानार्थ म्हणजे विधान प्लस अर्थ. म्हणजे इंडिकेटिव्ह मूड कशासाठी वापरला जातो? तर पहिलं आहे टू मेक अ स्टेटमेंट, टू मेक अ स्टेटमेंट म्हणजे विधान करण्यासाठी. आणि दुसरं कशासाठी वापरलं जातं सांगा?
टू आस्क अ क्वेश्चन, टू आस्क ASK, टू आस्क अ क्वेश्चन. आणि तिसरं आहे का, तो कशासाठी वापरला जातो, द इंडिकेटिव्ह मूड इज युज्ड, द इंडिकेटिव्ह INDICATIV, द इंडिकेटिव्ह मूड इज युज्ड in expressing, is used in expressing, is used in expressing a supposition, SUPPOSITION, supposition which is assumed, ASSUMED, which is assumed as a fact. म्हणजे मराठीत काय म्हणता येईल मित्रांनो सांगा, एखादी कल्पना, काय मित्रांनो सांगा ह्याचा मराठीत अर्थ काय होईल सांगा, एखादी कल्पना, एखादी कल्पना, एखादी कल्पना किंवा भावना, एखादी कल्पना किंवा भावना वस्तुस्थिती आहे, वस्तुस्थिती आहे, वस्तुस्थिती आहे असे तात्पुरते गृहीत धरले जाते, गृहीत असे तात्पुरते गृहीत धरले जाते, तेव्हा ते व्यक्त करण्याकरिता, तेव्हा ते व्यक्त करण्याकरिता इंडिकेटिव्ह मूड वापरला जातो, म्हणजे विधानार्थ वापरला जातो. फॉर एक्झाम्पल, अजून तुमचं स्पष्टीकरण जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करू म्हणजे लक्षात येऊ शकतं. म्हणजे ह्या वाक्यामध्ये इंडिकेटिव्ह मूड आहे कशासाठी वापरलाय सांगा, टू मेक अ स्टेटमेंट, विधान करण्यासाठी नाही वापरला. टू आस्क अ क्वेश्चन, प्रश्न विचारण्यासाठी नाही वापरला. कशासाठी वापरलाय सांगा, इंडिकेटिव्ह इज युज्ड इन हिअर एक्सप्रेसिंग अ सपोजिशन विच इज अज्युम्ड ॲज अ फॅक्ट, म्हणजे एखादी कल्पना किंवा भावना वस्तुस्थिती आहे असं तात्पुरतं गृहीत धरलं जातं. जेव्हा असं तात्पुरतं गृहीत धरलं जातं का, त्यावेळेस ते वापरण्यासाठी कुठला मूड वापरला जातो, इंडिकेटिव्ह मूड वापरला जातो. आणि मग लक्षात आलं असेल तुमच्या, मग अज्युम्ड ॲज अ फॅक्ट म्हणजे इफ इट रेन्स, जर पाऊस पडला तर, काय मित्रांनो सांगा, जर पाऊस पडला तर, पाऊस पडला तर मी काय केली, कल्पना केली, आणि ही कल्पना ही वस्तुस्थिती आहे असं मी तात्पुरतं गृहीत धरलं जातंय. म्हणजे लक्षात आलं असेल तुमच्या, जर पाऊस पडला तर मी घरी थांबेल, पाऊस पडला तर मी काय केली सांगा, कल्पना केली आहे, आणि ही कल्पना ही वस्तुस्थिती आहे असं मी तात्पुरतं गृहीत धरलंय. म्हणून हा मूड कोणता आहे सांगा, इंडिकेटिव्ह मूड आहे. आणि मग इथं ह्याचं स्पष्टीकरण अजून देऊ आपण, रिटर्न स्पष्टीकरण पाहू. अज्युमिंग ॲज अ फॅक्ट, अज्युमिंग ॲज अ फॅक्ट दॅट इट विल रेन ना, दॅट इट विल काय मित्रांनो सांगा, रेन, हे ह्याचं स्पष्टीकरण झालं. आर यू सॅटिस्फाईड विथ दिस एक्सप्लेनेशन, म्हणजे असं तुम्हाला स्पष्टीकरण, प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण आपल्याला म्हणजे देण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तुम्हाला तर बागल सर, BAGAL, बागल सर MPSC इंग्लिश हे ॲप प्ले स्टोअर, बागल सर MPSC इंग्लिश ॲप, हे ॲप प्ले स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.